लंडनला ख्रिस्तोफर नोलनच्या येणाऱ्या ओपनहायमर सिनेमाचा शानदार प्रीमियर सुरू झाला होता. सिलियन मर्फी, फ्लॉरेन्स प्लग, मॅट डेमन, एमिली ब्लंट, रेमी मलिक आणि रॉबर्ट डाउनी ज्युनियर अशा सगळ्या कलाकारांची सिनेमाच्या प्रीमियरला उपस्थिती होती. पण सिनेमा सुरू व्हायची वेळ येतात सगळे स्टार्स अचानक प्रीमियर सोडून निघून गेले. यानंतर तिथं राहिला तो फक्त दिग्दर्शक ख्रिस्तोफर नोलन. हा सगळा प्रकार पाहून सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. पण याचं कारण होतं ॲक्टर्स गिल्डने आणि लेखकांनी पुकारलेला संप. आता हॉलिवूड सारख्या श्रीमंत असणाऱ्या इंडस्ट्रीवर संप करण्याची वेळ का आली? हा संप कोणाविरोधात आहे? सगळ्यात विशेष म्हणजे हा संप का आहे हे जाणून घेऊयात आजच्या सिंपल गोष्टीमध्ये. या नवीन एपिसोडमध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. हा संप पुकारण्यामागचं कारण काय? बार्बी आणि ओपनहायमर सारखे मोठे सिनेमे येत असताना हा संप होतोय, पण कलाकारांना त्याची अजिबात पर्वा नाहीये. याबद्दल बोलताना मॅट डेमन म्हणाला, एकत्र येण्याची हीच वेळ आहे. आता जर एकी दाखवली नाही तर त्यांना म्हणजे स्टुडिओजना यातलं गांभीर्य समजणार नाही. आता हॉलिवूड संप पुकारतंय म्हटल्यावर चर्चेचा विषय होणार, पण संपाचं नेमकं कारण काय तेही जाणून घेतलं पाहिजे. हा संप पुकारण्यामागे 3 कारणं आहेत. एक म्हणजे सध्या कलाकारांना जे पैसे मिळतात त्यात वाढ होणं, आपल्या भाषेत बोलायचं तर पगार वाढवून देण्याची मागणी. दुसरी मागणी आहे स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म संदर्भातली. नेटफ्लिक्स आणि अमेझॉन सारख्या स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म्सला सिनेमाचे हक्क देऊन स्टुडिओत सध्या खोऱ्यानं पैसे उडतात. त्या पैशांमधून कलाकारांनाही वाटा द्यावा. आणि तिसरी मागणी अशी आहे की कामाच्या सुरक्षेची हमी द्यावी. म्हणजे आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आल्यामुळे अनेकांच्या नोकऱ्या जाणार असं बोललं जातंय, पण हॉलिवूडच्या कलाकार आणि लेखकांना याची चिंता जरा जास्त सतावते. याचं कारण असं आहे की काही दिवसांपूर्वी निर्मात्यांकडून एक प्रस्ताव आणला गेला होता. सिनेमात सध्या अनेक बॅकग्राऊंड आर्टिस्ट काम करत असतात. AI मुळे निर्माते आता या कलाकारांवर पैसे खर्च करण्यासाठी इच्छुक नाहीयेत. शिवाय जे कलाकार आता हयात नाहीयेत त्यांचे क्लोन्स तयार केले जातील आणि त्यांच्याकडून काम करून घेतलं जाईल. त्याच आधारावर नवीन प्रोजेक्ट्स केले जातील. या सर्व गोष्टींना ऍक्टर्स युनियननं विरोध केलाय. स्टुडिओजकडे या सगळ्या मागण्या मांडण्यात आल्या होत्या, पण त्यांनी यासाठी नकार दिला. मग निर्मात्यांच्या विरोधात संपाला सुरुवात झाली. हा संप आहे तरी कोणा विरोधात? हा संप प्रामुख्यानं AMPTP म्हणजे अलायन्स ऑफ मोशन पिक्चर अँड टेलिव्हिजन प्रोड्युसर्सच्या विरोधात आहे. ही एक संघटना आहे जी मोठे मोठे स्टुडिओ आणि प्रोडक्शन हाऊसेसचं प्रतिनिधित्व करते. युनिव्हर्सल स्टुडिओ, वॉर्नर ब्रदर, पॅरामाउंट स्टुडिओ, डिझने मार्वल, सोनी पिक्चर्स यांसारख्या प्रोडक्शन स्टुडिओच्या विरोधात हा संप आहे. यासोबतच नेटफ्लिक्स आणि अमेझॉन या स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मलाही विरोध केला जातोय. कलाकार आणि निर्माते यांचं काय म्हणणं आहे? प्रोडक्शन स्टुडिओच्या संघटनेचं म्हणणं आहे की आम्ही लेखक कलाकारांचं वेतन वाढवण्याच्या आणि डिजिटल नक्कल करण्यासंबंधीच्या अनेक ऑफर्स दिल्या आहेत, पण ते ऐकायला तयार नाहीये. काही वर्षांपासून लोकांनी थिएटरमध्ये जाऊन सिनेमा पाहणं बंद केलंय. स्ट्रीमिंगलाच प्रेक्षक जास्त पसंत करतायत, पण यामुळं आम्हाला नुकसान होतंय. कलाकारांचं म्हणणं असं आहे की त्यांना बेस पेमेंट वाढवून पाहिजे. आता हॉलिवूड कलाकारांना योग्य पैसे मिळत नाही असं खरंच होत असेल का? तर कलाकारांना भरपूर पैसे मिळतात, पण कुणाला? तर A लिस्टेड कलाकारांना म्हणजे मुख्य कलाकारांना. पण सिनेमात बॅकग्राऊंडमध्ये अनेक कलाकार कामं करतात, त्यांना मिळणारं मानधन अत्यंत कमी असतं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आरोग्य विमा भरण्या इतके पैसेही ते वर्षाला कमवत नाहीत. कलाकारांची दुसरी मागणी AI रिप्लिका टेक्नॉलॉजी बंदीची आहे. बॅकग्राऊंड आर्टिस्ट काम करतानाच त्यांचा क्लोन करून तो दुसऱ्या कामासाठी वापरला जाईल. असं झालं तर ज्युनियर आर्टिस्टना काम मिळणार नाही. त्या संपाचं नेतृत्व कोण करतंय? अमेरिकेतल्या ऍक्टर्सची एक युनियन आहे जिचं नाव आहे SAG-AFTRA. या युनियननेच संपाची घोषणा केली होती. SAG-AFTRA या युनियनची स्थापना 2012 साली केली गेली होती. या युनियनमध्ये जवळपास 1,60,000 सदस्य आहेत. इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की यात फक्त हॉलिवूडचे कलाकारच नाहीत, तर व्हिडिओ गेम आर्टिस्ट, रेडिओ जॉकी, काही मॉडेल्स आणि युट्यूबर सुद्धा आहेत. प्रत्येक युद्ध जिंकण्यासाठी एका सेनापतीची गरज असते. या संपात ती गरज पूर्ण करते एक अभिनेत्री. या 90च्या दशकातल्या एक प्रसिद्ध टीव्ही कलाकार आहेत. या संपादरम्यान त्या आक्रमकपणे आपलं मत मांडताना दिसत आहेत. पण एकच चेहरा नाहीये, यासाठी मोठमोठ्या कलाकारांनी संपाला आपला पाठिंबा देऊन शूटिंग थांबवलंय. यात जेन फोंडा, सुजैन सरंडन, रॉब लो, मार्क रफेलो, रॉबर्ट डाउनी ज्युनियर या सगळ्या बडा कलाकारांचा समावेश आहे. या संपाचा परिणाम काय होणार आहे? संपामध्ये जे लोक सहभागी झालेत त्यांनी फक्त आपलं कामच नाही थांबवलंय, तर फिल्म फेस्टिवल्स, प्रमोशन, स्क्रीनिंग आणि अवॉर्ड शोज या सगळ्यांवरही त्यांनी बहिष्कार टाकलाय. यामुळे सगळी इंडस्ट्री ठप्प झाली. लाईव्ह शोजचं शूटिंग थांबलंय, यामुळे टीव्हीवर नवीन एपिसोड येणं बंद झालंय. जुने एपिसोड दाखवून वेळ मारून नेली जाते. जसं आपण लॉकडाऊनमध्ये पाहिलं होतं, शूटिंग बंद झाल्यामुळे जुन्या सिरियल्स दाखवल्या गेल्या होत्या, त्यांना चांगला प्रतिसादही मिळाला होता. सिनेमाचं शूटिंग थांबलंय, यामुळे अनेक सिनेमांच्या रिलीज डेट पुढे ढकलल्या गेल्या आहेत. सध्या डेडपूल 3, अवतार 3 आणि स्टार वॉर्स सारख्या मोठ्या सिनेमांचं शूटिंग चालू होतं. त्यांच्या ठरवलेल्या रिलीज डेट किमान 1 वर्षाने पुढे ढकलल्या गेल्या. भारतात कधी बॉलिवूडनं संप केला आहे का? भारतातही हिंदी सिनेमात संप झाला होता. त्यावेळेला तब्बल 32 दिवस सिनेमाचं शूटिंग आणि काम बंद होतं. बांगलादेश मुक्तीसंग्रामाच्या वेळेपासून भारतात सिनेमावर सगळ्यात जास्त सरचार्ज लावला जात होता. तो होता 177%. पण ज्यावेळी 1986 साली यात स्टेट टॅक्सच्या नावाखाली 6% वाढ केली गेली,
यामुळे बॉलिवूडचा संयम सुटला आणि 10 ऑक्टोबर रोजी सगळे बॉलिवूड स्टार रस्त्यावर उतरले. इथून संपाला सुरुवात झाली. त्यावेळी 200पेक्षा जास्त सिनेमांचं काम थांबलं. 1.5 लाखांपेक्षा जास्त लोकांचा रोजगार बंद पडला. तेव्हा अमिताभ बच्चन आणि सुनील दत्त यांना मध्यस्थी करण्यासाठी निवडलं गेलं. तत्कालीन मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्याशी तब्बल 6 तास चर्चा केल्यानंतर यावर तोडगा काढला गेला आणि तो चार्ज वार्षिक जो 15 कोटी लागणार होता तो 5 कोटींवर आणला गेला. हॉलिवूडमध्ये हा पहिलाच संप आहे का? तर याचं उत्तर आहे नाही. हॉलिवूडमध्ये असे संप वारंवार होताना दिसतात, पण त्याचं स्वरूप मर्यादित स्वरूपाचं असतं. याआधीचा कलावंत आणि लेखकांचा संप 63 वर्षांपूर्वी झाला होता. यानंतर पहिल्यांदाच इतका मोठा संप होताना दिसतोय. तसंच काही वर्षांआधी माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा निषेध करण्यासाठी सगळे कलाकार एकवटले होते. म्हणजे आपल्या हक्कांची मागणी करणं आणि एखाद्या गोष्टीचा निषेध व्यक्त करणं हे हॉलिवूडसाठी नवीन नाहीये. सध्या तरी या संपावर अजूनही कुठलाच तोडगा निघालेला नाहीये. स्टुडिओज आणि ॲक्टर दोघेही आपापल्या म्हणण्यावर ठाम आहेत. जोपर्यंत यावर काही उपाय शोधला जात नाही तोपर्यंत तरी हॉलिवूड बंदच राहील. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि आमच्या सिंपल गोष्टी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.